नमस्कार. रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे. गावातला सर्वात छान टाइम म्हणजे काय? सकाळची वेळ. मग अशा छान वेळेला एक छान ब्रेकफास्ट पण हवा की नाही आपल्याला, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे इकडची स्पेशल गुळाची भाकरी, जी ऑलमोस्ट पानघी सारखी असते. सर्वात आधी आपण पाणी गरम करायला घेऊया. हे मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. हे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यात मी घालणार आहे 1 टीस्पून मीठ, 3 टेबलस्पून तूप. हे छान हाताने आपण मळून घेऊया. आणि हे भाकरीचं पीठ आहे, म्हणजे नॉर्मल जे आपण तांदळाचं पीठ घेतो तेच आहे. आपलं पाणी तापलेलं आहे, तर हे पाणी आता मी घालणार आहे थोडं थोडं करत या भाकरीच्या पिठात. हे संपूर्ण पाणी वापरलं गेलं पाहिजे असं नाहीये. तुम्हाला असं वाटलं की छान गोळा बनून आला आहे आपल्या चपातीच्या पिठासारखा, की स्टॉप करायचं. आता हे पीठ आपण साधारण 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. गरम पाणी टाकलं आहे ना त्यात, मग ते मळायला आपल्याला इझी जाईल. आता 10 मिनिटं झाली आहेत, बघूया. गार झालेलं आहे. आता यात आपण घालूया अर्धा कप गूळ. हा असा बारीक केलेला आहे. आता हे पीठ आपण मळून घेऊया. हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. मस्त गोळा झालेला आहे ह्याचा. आपण आता गॅसवरती तवा ठेवणार आहोत, आणि तो पण मी लोखंडी तवा वापरणार आहे. आता या तव्यावरती मी केळीचं पान ठेवणार आहे, कारण या रेसिपीला केळीचं पानच लागतं. त्याच्यावर आपण भाकरी थापणार आहोत. पिठाचा एक गोळा घेऊया. हा थोडा मोठा घ्यायचा आहे. हा असा पानावरती ठेवूया आणि हाताने अशी भाकरी थापून घेऊया. आपली भाकरी थापून झालेली आहे. त्यावर मी आणखीन एक केळीचं पान ठेवणार आहे, आणि त्यावर एक असं ताट अलगदपणे ठेवून देणार आहे. ही आपल्याला लो टू मीडियम फ्लेम वरती ठेवून द्यायची आहे. एक बाजू झाली का मग आपण ती पलटून घेऊया. ही भाकरी तयार होते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊया. ही मी टेबलावरच थापून घेते. 5 मिनिटं झाली आहेत, तर आपण ही तव्यावरची भाकरी पलटून घेऊया. आता ह्यावर झाकण ठेवायची काही गरज नाही आहे. ही एक आपली भाकरी झालेली आहे, ही आपण काढून घेऊया. हे केळीचं पान आपण काढूया. वा, गुळाची भाकरी आपली रेडी आहे. त्याला छान मार्क्स पडलेले आहेत. अशाच प्रकारे आपण उरलेल्या भाकऱ्या बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या तिन्ही गुळाच्या भाकऱ्या रेडी आहेत. या गुळाच्या भाकऱ्या चहा बरोबर तर छान लागतातच, पण तुपाबरोबर तर एकदम सुपर्ब लागतात. तर या नक्की ट्राय करा आणि पाहत राहा रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल.